श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. सांब सदाशिवाय नमो. ओम नमो शिवा पारमितादि अनादिमातिता पूर्ण ब्रह्मानंद शाश्वता हिरमदाता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूप प्राण पुरुषानंद सिद्ध आनंद विलासा माया चक्र चालका विनाश अनंत विषा जगतपते जय जय विरूपाक्ष पंचवदना क्रमाध्यक्ष शुद्ध चैतन्य विश्वंभर कर्म मोचकदना मनुजदना मनमोहन जो भक्तवल्लभ तो हिमनगा गजामात भालूचे निलगी उमानात मस्तकी स्वर्धुनी विराजित जाती सुमन हारवतजी पक्षीरथ प्रिय पुरांतक यक्षपती मित्र प्रताप पार्क दक्ष मग विध्वंसक मृगांक निष्कलंक तव मस्तकी विशाळ भाळक गौन काकुल भक्ष निज भक्त रक्षण विश्वसाक्षी भस्मलेपन भयविमोचन भवहारक जो जो सर्ग स्थित्यंतकारक त्रिशूल पाणी शार्दूल चर्मवसन स्कंदतात स्वास्यवदन माय विपिंदहन जो जो सच्चिदानंद निर्मळ शिव शांत ज्ञान घनाचळ जो भानुकोटी तेज अढळ सर्व काळ व्यापक जो सकल कलिमल दहन कल्मषमोचन अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण पद्मजातात मनरंजन जनन मरण नाशक जो कमलोद्धव कमलाकर दशमुख शतमुख दशी शतकर दशशत नेत सुरभूसुर अहोरात्र ध्याती जया भो भवांतक भवानीवर शमशानवासी गिरा गुजर जो सुरदुनी तिरविहार विश्वेश्वर काशीराज जो व्यमहरण व्यालभूषण जो गददमन अंधक मर्दनम ओंकार महाबलेश्वर आनंद घन मदगर्भ भजन अजित जो अमित गर्भ निगमागमनुत जो दिगंबर वैवय रहित उज्जैनी महाकाल काळादिस्मरणी कृतांत भैनाशी दुरित कानन वैश्वानर जो निजन नित्य चकुरचंद्र वेणुनुपवर महत पापर घुष्णेश्वर सनातन जो जो मारदय पंजर किर जो निज जनहृदय अब्ज भ्रमर जो सोमनाथ शिखर सौराष्ट्र देश विहारी जो कैरव लोचन करुणा समुद्र रुद्राक्षभूषण रुद्रावतार भीम भयानक भीमाशंकर तवा पार नाही ज्याच्या नागदमन नागभूषण नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागानंजनक जो वृत्रारिषटकुजनवरदायक बाण बल्लव पंचबाणांतक भवरोग वैद्यती पुरहार वैजनाथ जो त्रिनेत्रिगुणादित्य तापशमन त्रिविध भेदरहित त्र्यंबकराज त्रिदोषानल शांत करुणाकर बलहाग जो कामसिंधु विदार कंठ जगदानंद कुपानो हिमनगरवासी हेमतिदव हिम केदार अभिनव जो पंचमुकुट मायमलहर निषदिनी गाती यम नायगुण नाही जय आदि मध्य अवसान श्री मल्लिकार्जुन शैलवाशी जो शुक्रारी जनकांत प्रिक पूजा संतापहार जोडून कर जेते तिष्ठदावरात रामेश्वर जगद्गुरु ऐसी ऐश्वर सर्वोत्तम आज अजित ब्रह्मानंद धामा तुझा वर्णावाय महिमा निगमागमा तर्के ब्रह्मानंद मध्ये सिद्ध गुणार्णव अगाध थोर तिथे बुद्धिचित्त तर्क पोहणार न पावती पार्थ थोरा कनकाद्री सहित मेदीचे वजन करावयात जो अनुकुटून व्योम साठवे संपूर्ण ऐसे साठवण कुटुण मेदी वसनाची जळ आणि सिकता कोणता मापी मोजू आता प्रकाशवय आदित्या दीप सता केवे होय धरत्रीचे कोरणीपत्र कुदर कज्जल जलदी महिषी पात्र सुरदो मलिकनी विचित्र करुणी लिहित गंजा तेही तेथे राहिली तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ जरी तू मनी धरसी यथार्थ तरी काय एक न होय द्वितीयेचा किशोरंदू त्यासी जीर्ण दशे वाहती दिनबंधू तेसे तुझे गुण करुणा सिंधू वर्णित सेल्पमधी सत्यवती हृदय रत्नमाळा भेदित गेला तो गुण निराळ अंत नकळेची समूळ तोही तटस्थ राहिला तेथे मी मतमंदी किंकर के विक्रमू शके महिमांबर परी आत्मसार्थ करावया साचार तो गुणार नवी मीन झालो ऐसे शब्द ऐकता साचार तोषला दक्षायनीवर मने शिवलीलामृत गंध परिकर आरंभे रस भरीन मी जैसा धरून शिशु सात अक्षरे लिहिवी पंडित तैसे तम मुखी मम गुण समस्त सुरसत्यंत बोलवीन मी श्रुती व्हावी सावध चित्त स्कंद पुराणी बोलिला श्री शुकतात अगाध शिवलीलामृत ग्रंथ ब्रह्मोत्तर खंडजे नैमिषाने शौनकादिका सुमती सुतापती प्रश्न करती तू चितकाशीचा रोहिणी प्रती तुप्ती शवन चकोरा त्वा भूतपुराणी सुरस श्री विष्णू लीला वर्णिल्या विशेष अगाध महिमा आसपास दशावतार वर्णिले भारत रामायण भागवत ऐकता श्रवण झाले तुप्त परी शिवलीलामृत अद्भुत श्रवणद्वारे प्राशन करू यावरी वेदव्यास शिष्य सुतमुनी ऐका आता देवनी चित्त शिवचरित परमादूत शोनी पातक पर्व जळती आयुरारोग्य ऐश्वर्य अपार संतची संपत्ती ज्ञान विचार
श्रवण मात्रे देणार श्री शंकर निजांगे सकळ चित्तव त्याचे फळ महामुखांचे श्री केवळ देवा देणार शिवचरित्र निर्मळ शिवने करी मलनासती सकळ यज्ञ माझी जपा यज्ञ थोर मनाल जपावा कोणता मंत्र तरी मंत्र आजी शिव षडक्षर बीजसहित जपावा तुझ्या मंत्र शिव पंचाक्षर दोहीची फळे एकची साचार उत्तरी संसार नो परे पार ब्रह्मादी सुरू शहाजी जपती दारिद्र्य दुःख भय शोक काम क्रोध द्वंद्व पातक इतकाच संवारक शिव तारिक मंत्र जो तुष्टिपुष्टी धृतिकारण क मुनी निर्जनाचे हाची कल्याण करता मंत्राचे संपूर्ण आगाध महिमा नवर नवे नवग्रहात वासर मिंठून तैसा मंत्रा शिव पंचाक्षर कमलोद्ध कमलाकर अहोरात्र हाची जपती शास्त्रा माझी वेदांत तीर्था माझे प्रायाग अद्भुत महाशमशान क्षेत्रात मंत्राज तैसा शास्त्रा माझे पश्व देवा माझे कैलासनाथ कनकाद्री जैसा पर्वतात मंत्र पंचाक्षरी तेव्हा केवर पळम तत्वचिन्मात परब्रह्म महेशी तारक मंत्र तीर्थवर्तांचे संभार वाळवून टाकावे हा मंत्रात्मप्राप्तीची खाणी कैविल मार्गीचा प्रकाश तरणी अविद्याकानंद हा ब्रह्माग्नी सनकादी ज्ञानी हाची जपती स्त्री शूद्रादी करुणी हाची जप मुख्य चौवर्णी गृहस्थ ब्रह्मचारी आदी करून दिवसरजनी जपावा जागृती स्वप्ने येता जाता उभे असता निद्रा करिता कार्या जाता बोलता भांडता सर्वदाही जपावा शिवमंत्र ध्वनी पंचानन करणी आकर्णिता दोष वारण उभेची सांडिती प्राण न लगता क्षण भस्म होती न्यास मातृकाविती आसन नलगे जपावा प्रीती करून शिव शिव चालता पूर्ण शंकर येऊन पुढे उभा अखंड जपती जे हा मंत्र त्यासी निजांगी रक्षित त्रिनेत्र आपल्या अंगाची सावली करी पंच